मटका पनीर पावभाजी बनवतोय आपण। ही अगदी वेगळी रेसिपी आहे जी आपण रेग्युलरची पावभाजी बनवतो त्यापेक्षाही खूप वेगळी रेसिपी आहे आणि याची चव अप्रतिम अशी लागते। चला तर मग रेसिपीला सुरुवात करू। सर्वात प्रथम आपण इथे कढईमध्ये साधारण 4 टेबलस्पून तेल घेतोय। तेल आपल्याला थोडं जास्त प्रमाणात वापरायचं, यामुळे भाजीला टेस्ट खूप छान येते। आणि त्याचबरोबर आता आपण 2 टीस्पून बटर घालत आहोत। इथे आता आपलं बटर मेल्ट झालेलं आहे। यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया। साधारण 3 मीडियम साइजचे कांदे मी इथे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि ते छान परतून घ्यायचे आहेत। थोडासा गुलाबी रंग येईपर्यंत आपण हे कांदा परतून घेणार आहोत। आता आपण यामध्ये अर्धा बाउल शिमला मिरची जी बारीक चिरून घेतली आहे ती घालणार आहोत आणि अर्धा बाउल बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि हे छान परतून घ्यायचं आहे। आता आपण यामध्ये साधारण 2 टीस्पून आलं लसूणची पेस्ट घालून घेऊया। अर्धा टीस्पून हळद घालायची आहे आणि काश्मीरी लाल मिरची पावडर साधारण 2 टीस्पून आपण घालत आहोत। यामुळे भाजीला आपल्या खूप छान कलर येणार आहे। आणि आता 4 टीस्पून पावभाजी मसाला घालून घेऊ आणि हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे। इथे मी एक ग्रेव्ही केलेली आहे। यामध्ये साधारण 3 मीडियम साइजचे कांदे, 1 मोठा टोमॅटो, 5 ते 6 काजू, 2 ते 3 लाल सुक्या मिरच्या आणि काही खडे मसाले जसं की लवंग, मिरे, दालचिनी आणि हिरवी विलायची हे सर्व तेलामध्ये चांगलं भाजून घेतलेलं आहे। आणि नंतर त्यातले खडे मसाले बाजूला करून बाकीचे जिन्नस मिक्सरच्या भांड्यात फिरून त्याची अशी ही ग्रेव्ही तयार केली। आता आपण ही तयार केलेली ग्रेव्ही भाजीमध्ये घालून घेऊया। साधारण 5 टीस्पून ही ग्रेव्ही आपण वापरत आहोत आणि ते छान मिक्स करून घ्यायचं आहे। ग्रेव्ही मिक्स करून झालेली आहे। आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि ते छान मिक्स करून घेऊया। आता आपण यामध्ये साधारण अर्धा बाउल हिरवा वाटाणा जो पाण्यात उकळून घेतलेला आहे तो घालूया आणि 200 ग्रॅम पनीर त्याचे असे चौकोन तुकडे करून घेतले आहेत ते घालून घेऊ। 1 टीस्पून कसुरी मेथी घालायची आहे आणि हे छान परतून घ्यायचं आहे। हे सर्व परतून झालं की आपल्याला 2 क्यूब चीजचे यामध्ये किसून घालायचे आहेत। चीज किसून घातल्यामुळे आपल्या या पावभाजीला एक मस्त अशी टेस्ट येते आणि त्याचं टेक्स्चरही असं क्रीमी होतं। आता आपण यामध्ये गरजेनुसार पाणी घालून घेऊ आणि हाय फ्लेमवर एक उकळी काढून घेणार आहोत। त्यानंतर लो फ्लेमवर 5 मिनिट आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे। तर इथे आता आपली ही भाजी तयार झालेली आहे। आता आपण मसाला पाव करून घेऊया। अशाच नवनवीन रेसिपीसाठी डिलिशियस मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा। मसाला पाव करण्यासाठी इथे पॅनमध्ये साधारण 1 टीस्पून बटर घेतलेला आहे। आता आपण यामध्ये पाव चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि पाव चमचा पावभाजी मसाला घालून घेऊ
आणि ते छान मिक्स करायचं आहे। आता आपण या बटरमध्ये पाव भाजून घेणार आहोत। आता आपली पावभाजीची भाजी ही तयार आहे आणि मसाला पाव पण करून झालेला आहे। आता आपण ही भाजी सर्व करून घेऊया। जसं तुम्ही टायटलला नाव वाचलंच असेल की ही मटका पनीर पावभाजी आहे, त्याचप्रमाणे आपण ही भाजी मटक्यात सर्व करून घेणार आहोत। तर इथे आपली ही गरमागरम मस्त आणि वेगळी अशी मटका पावभाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे। तर तुम्हीही अशी पावभाजी घरी नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला ही भाजी कशी वाटली। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि हो, डिलिशियस मेजवानीला सबस्क्राईब करायला विसरू नका। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद। लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपी सोबत।